थोडक्यात ओळख करून देतो. मी श्रीकांत शामराव भालेराव, सर्व्हिस बँक ऑफ इंडिया, सध्या पिंपरी ब्रँचला आहे, पूर्वी कर्जतला होतो. बॅकग्राऊंड देण्याचं उद्दिष्ट असं आहे की मी जे काही सांगणार आहे ते तेव्हापासूनच आहे. जुलै 2007 मध्ये मी एका आजाराने त्रस्त होतो. अनेक डॉक्टर झाले, प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी सांगायचा, तात्पुरती औषधं घ्यायची, तेवढ्यापुरतं बरं वाटायचं. कर्जतपर्यंतचा प्रवास हा तसा जीवघणा होता. 8 वर्षापूर्वी मुंबई ते डोंबिवली केला प्रवास, त्यानंतर लोणावळा ते मुंबई असा प्रवास केला, आणि जेव्हा कर्जत बॅचला ट्रान्सफर झाली त्यावेळेला मी लोणावळा ते कर्जत असं करेल. पण जेव्हा आम्ही लोणावळा सोडून चिंचवडला आलो तेव्हा चिंचवडून पुन्हा एकदा मला प्रवास करावा लागला कर्जतपर्यंत. 2007 मध्ये एका आजाराने मी त्रस्त झालो होतो. हे अपडाऊन मला सोसवेन असं झालं होतं. अंगात ताप असताना सुद्धा प्रवास करावा लागायचा, कारण रजा तेवढी मिळायची नाही, स्टाफ थोडा. जेव्हा एकदा डॉक्टरांनी सांगितलं की नाही, आता ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आहे काही, आपल्याला दुसरे कुठलेही इलाज तुम्ही करू नका, तेव्हा ऑपरेशन नक्की झालं. ऑपरेशन पार पडलं, त्यातून मी सहीसलामत बाहेर पडलो. सगळं सुरळीत झालं, अर्थात त्यानंतर औषध योजना जी होणार होती त्याला मला सामोरं जावं लागणार होतं. जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष मला ती औषध घ्यावी लागली होती. त्याचे जे साईड इफेक्ट्स होणारे होते तेही डोळ्यासमोर आले. माझे मेहुणे श्री श्रीकांत बागलकोटे यांचे मला मोलाचे सहकार्य मिळाले. ते स्वतः ब्रह्मविद्येचे वर्ग ठाणे परिसरात घेतात. यापूर्वी सुद्धा त्यांनी मला बराच वेळा सांगितलं होतं की श्रीकांत तुम्ही या ब्रह्मविद्येचा कोर्स करा वगैरे, पण काहीतरी घडायचं असतं आणि मगच आपण इथे येणार असतो असं काही थोडंफार झालं. आणि त्यानंतर मात्र मला वाटायला लागलं की नाही, आपण ब्रह्मविद्येचा कोर्स केलाच पाहिजे म्हणून. आता मात्र मला स्वस्थ बसवेना व इथे जवळपास कुठे वर्ग सुरू होतात का ते पाहत होतो. एखाद्या गोष्टीची ओढ लागली की ती आपोआप समोर येते व त्याप्रमाणेच झाले. इथे जवळच श्रीधरनगरमधील दत्त मंदिरात प्राथमिक अभ्यासाचे वर्ग सुरू झाले. वेळही अगदी साजेशी होती, सकाळी 8:30 ते 10, त्यामुळे ते पूर्ण करून मी ऑफिसलाही वेळेवर जात होतो. नियमित अभ्यासामुळे मला आत्मविश्वास वाढवण्यास मदत झाली. औषधांचा कोर्सही मी पूर्ण करू शकलो, कसलीही शंका नाही आणि काहीच नाही. पिंपरी शाखेत टेम्पररी ट्रान्सफर मला मिळाली होती. पॉझिटिव्ह विचारांनी मी निर्धास्त झालो होतो आणि यातच माझी परमनंट पोस्टिंगची ऑर्डर मला पिंपरीला मिळाली व आनंद झाला. माझा 22 आठवड्याचा प्राथमिक अभ्यासक्रम पूर्ण झाला व एक नवीन उमेद मिळाली. यापुढील प्रगतचा अभ्यासक्रम पूर्ण करायचा हे मी मनाशी ठरवलं व त्याच पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे मी आज प्रगतचा अभ्यास करत आहे. त्याचे संपूर्ण श्रेय मी ब्रह्मविद्येला, माझ्या गुरुजनांना, म्हणजेच श्री श्रीनिवास लेले सर प्राथमिकचे व आत्ताच्या आमच्या प्रगतच्या शिक्षिका आदरणीय मंजिरी फडके मॅडम, तसेच मला ब्रह्मविद्येत ज्यांनी आणले ते श्रीकांत बागलकोटे यांना. असो, प्रगतचा अभ्यास सुरू असताना मला कमरेचे दुखणे डोकावे लागले होते व पुन्हा एक्सरे वगैरे काढावं लागणार असं डॉक्टर म्हणाले. तरी पण मी निर्धास्त होतो. एक्सरे वगैरे रिपोर्ट पाहून डॉक्टरांनी सांगितले की फारसे चेंजेस नाही आहेत, काळजी करू नका, पण दुखण्याचे काय. याबाबतीत मी फडके मॅडमशी बोललो. एखादे रामबाण औषध सांगताना तसे त्यांनी मला सांगितले. त्या म्हणाल्या, भालेराव अहो असे आहे ना, मग हा श्वसन प्रकार नेहमीपेक्षा 2 पुन्हा करा आणि आश्चर्य म्हणजे ते सुरू केल्यापासून माझे दुखणे कुठल्या कुठे पळून गेले. हा माझा अनुभव मी थोडक्यात सांगितला. असे कितीतरी अनुभव आज हजारो लोकांना येत आहेत.
आरोग्याच्या या गुरुकिल्लीला माझे विनम्र अभिवादन. ब्रह्मविद्या ही फक्त आरोग्यासाठीच नाही तर पुढे खूप सुंदर आहे हे प्रगत करताना कळते. आपण सर्वांनी यासाठी निदान प्राथमिकचा अभ्यास सुरू करावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो व पुन्हा एकदा ब्रह्मविद्या व सर्व गुरुजनांचे आभार मानून इथे थांबतो. धन्यवाद.